नमस्कार, मी शाहिद खेरडकर, रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीला अत्यंत कमी दिवस राहिलेले आहेत. 21 तारखेला मतदान आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आपल्या वार्डातून, वाडी वस्त्यातून, घराघरातून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणूनच आपण आज शिवसेनेचे काही कार्यकर्ते आहेत, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, जे या प्रचार मोहिमेसाठी बाहेर पडलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांना प्रचार करत असताना कशा प्रकारचा अनुभव येतो आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आपल्याबरोबर बोलण्यासाठी कावित विभागातून भैया कदम अर्थात सचिन कदम आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमकी परिस्थिती काय आहे. भैया कदम, तुमचं स्वागत आहे. आपण प्रचारासाठी फिरताय, आपल्या गळ्यामध्ये शिवसेना भाजप युतीचं या ठिकाणी चिन्ह दिसतंय. नेमकी काय परिस्थिती दिसते, कशा प्रकारचा प्रतिसाद आपल्याला मतदारांकडून लाभतोय? आज सकाळी आम्ही प्रचाराचा नारळपुरून शुभारंभ केलेला. आज प्रभागामध्ये लोकांकडे आम्ही जेव्हा मतदानासाठी उमेदवाराचे पंपलेट घेऊन जातोय तर लोकांकडे उत्सुकता आहे, आम्हाला रिफ्लेक्टने बोलत आहेत. काही लोक ग्रामीणचे आहेत, ते आम्हाला गाडी पाठवा, आम्हाला मतदान करायला जायचं आहे. म्हणजे लोकांना आतुरता आहे. त्यातून आजच्या प्रचार फेरीतून आमचा कार्यकर्त्यांचा देखील उत्साह वाटला की मतदान दिलेला साथ हा अलक्षणीय आहे आणि आमचा विजय निश्चित आहे. तुमचा विजय निश्चित आहे, परंतु तुम्ही मतदाराकडे जात असताना कोणत्या गोष्टी समजावून सांगताय की हे तुम्हाला जर तुम्ही आम्हाला मत दिलं तर या या गोष्टी तुमच्यासाठी आम्ही परिपूर्ण करू? आत्ता आमच्या विभागामध्ये सातत्याने आज गेली 25-30 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसचे आलटून पलटून उमेदवार निवडून आलेले आहेत. पण आज आमच्या भागामध्ये साधारण उदाहरण तुम्हाला देतो, बहादूरशेख मोहल्ल्यामध्ये गेलो होतो, कुठल्या महिला आक्रमक झालेल्या होत्या की आमचे रोडची अवस्था, आणि अक्षरशः त्यांनी नगरसेवकांचे दिंडोरे काढले आणि आम्हाला जो काय प्रतिसाद दिला की तुम्ही आमचे कामं करू शकता, तुम्ही आमच्या कामाकडे लक्ष द्या. म्हणजे लोकांकडनं आमच्याकडे बघायच्या दृष्टीनं की हे लोक आमच्या विभागाचा विकास करू शकतात. आज भेटलेला प्रभागातला महायुतीला प्रतिसाद आज फार महत्त्वाचा होता. परंतु तुम्ही जसं म्हणताय की साधारण चव्हाण किंवा महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांना चांगला प्रतिसाद आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शेखर निकम आहेत, त्यांची शिवस्वराज्य यात्रा आपण पाहिली किंवा फॉर्म भरण्याच्या वेळेला जी काही गर्दी, त्यांच्या एकंदरीत शक्तीप्रदर्शन झालं, त्याच्यानंतर ते सुद्धा फार मोठा दावा करतात की आपण सुद्धा चांगल्या मतानं निवडून येऊ शकतो. मग अशा वेळेला तुम्ही काय सांगाल, आपलाच नेता निवडून येणार? आता काही सरांची मी काय बोलू शकत नाही, पण राहिला विषय फॉर्म भरण्याच्या गर्दीचा, आमची पण गर्दी होती. आम्हाला सोशल मीडियापेक्षा ग्राउंडवर काम करणारे आम्ही शिवसैनिक आहोत. एकदा प्रचाराचा बिगुल लागला की शिवसैनिक वारुळातून बाहेर निघतो कसा हे विरोधकाला चांगलं माहिती आहे आणि ते सांगायची गरज नाही विरोधकांना. त्यामुळे आता कोण काय बोलतोय याला आम्ही उत्तर देण्यापेक्षा आम्ही काय करतोय हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे जे काय गोळा केलेले आहेत हे फक्त उद्या प्रचार आहे म्हणून बाहेर पडलेले हे शिवसैनिक आहे. त्यातून तुम्ही हे विचार करा. म्हणजे 24 तारखेला मिरवणूक होणार अर्थात 100%. ठीक आहे, आपल्यावर बोलण्यासाठी आणखी एक कार्यकर्ते आहेत, विजय उतेकर. हे या विभागामध्ये खूप चांगल्या प्रकारे कार्य आहे त्यांचं. विजय उतेकर, शिवसेना, धनुष्यबाण, सदानंद चव्हाण आणि मतदार, काय समीकरण? एकच समीकरण आहे, म्हणजे एक त्रिकोण असतो, तो त्रिकोण जॉईन झालेला असतो, तो त्रिकोणच आहे आणि ते कम्प्लीट होणार आहे आपल्याकडे. हां, म्हणजे सदानंद चव्हाण निवडून येणार 100%. तुम्ही तशा पद्धतीचा प्रचार करताय? केलेला आहे. आणि आज आम्ही प्रभागात फिरलो, लोकांच्या प्रतिक्रिया, आज नगरसेवक आहेत, कित्येक वर्ष नगरसेवक आहेत, विरोधी नगरसेवक आहेत, पण ते रस्ते आज महिला आम्हाला विचारत आहेत की हे रस्ते कधी होणार किंवा हे कामं कधी होणार, हे गटारं कधी होणार, पण आम्ही उत्तर देतो. आमच्याकडे तेव्हा सत्ता नव्हती, आता आम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते विकास करणारच आहे. आज मॅडम होते आपल्याकडं, पण आपल्या इथं स्थानिक जे नगरसेवक आहेत, आज मोहल्ल्यात आम्ही गेलो, स्थानिक नगरसेवक आहेत तिथले, त्यांच्या माध्यमातूनच ती कामं झालेली आहेत. आज मोहल्ल्यातल्या पण महिलांनी आम्हाला विचारलेलं आहे की बाबा ही कामं का नाही झाली, आमच्याकडे भांडत होत्या आमच्याकडे, तरी पण ती कामं झालेली नाहीत. मग तुम्ही जर असा विश्वास दिलाय काय की आम्ही करून देणार? करणार साहेबांचं. गेल्या 5 तारखेला आम्ही सेम आज प्रचार चालू केलेला होता, तेव्हाही महिला आमच्याशी भांडल्या होत्या, आमच्याकडे पण भांडल्या होत्या, पण आम्ही अर्धा मोहल्ल्यातला रोड पूर्ण झाला. आम्ही सांगायला गेलो की रोड झाला, आता काही रोड राहिलेला आहे, तर आम्ही शब्द दिले की तुम्ही तुमचा आजच्या दिवसा संपल्यावर रोड पूर्ण होणार आणि ही अपेक्षा त्यांची आमच्याकडनं की तुम्ही, त्यांना पण खात्री की हेच लोक करू शकतात. आम्ही खासदार केलेला दिलेला शब्द 6 महिन्यात पूर्ण केलेला. अच्छा, म्हणजे चांगली लोकांना आशा आहे तुमच्याकडून आणि तुम्हाला खात्री आहे की तुमचा उमेदवार निवडून येणार, शिवसेनेची विजय मिरवणूक निघणार. नक्कीच ह्या कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि हाच उत्साह त्यांचा मला वाटतं 24 तारखेपर्यंत कायम राहणार आहे, त्याच्यानंतर विकास कामांना गती मिळेल अशा प्रकारची आपण आशा करूया. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आहेत घटे, नितीन घटे, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या काय परिस्थिती दिसते. आज शिवसेनेचा उमेदवार आहे,
जिल्ह्यामध्ये भाजपला कुठेही उमेदवारी मिळाली नाही, तरी सुद्धा युती धर्म पाळायचा आहे आणि तुम्ही प्रचार यांच्या वतीने करणार आहात. तुम्ही भाजप म्हणून जात असताना किंवा शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करत असताना तुम्हाला कशा प्रकारचा अनुभव येतो आहे? अतिशय चांगल्या प्रकारचा अनुभव येतो आहे. आता या साहेबांचा प्रश्न केला होता रस्त्याचा विषय बघायचा होता, म्हणजे मार्कंडीपासून बाजूशेकडे रस्ता खराब आहे, त्या विषयावर बोलताना कसं आहे, त्याचा टेंडर पास झालेला आहे आणि नगराध्यक्ष म्हणायचं त्याचा पाठपुरावा केला होता. याचा हा सिमेंटचा रस्ता होणार आहे, आता ह्या आचारसंहितेनंतर त्याचं काम चालू होईल आणि त्याचं गटाराचं काम आणि सिमेंट रस्ता हा पूर्ण चांगल्या प्रकारे रस्ता होणार आहे. आचारसंहिता झालं की आपला जानेवारीपासून त्याचं काम चालू होईल. बरोबर. आता तुम्ही तेवढेच ताकदीने उतरला काय मैदानामध्ये भाजपवाले? आम्ही पूर्ण ताकदीने उतरलो आणि युती धर्म पूर्ण पाळतो आहोत. नक्की धन्यवाद तुमचे. तर हे सगळे होते शिवसेना आणि भाजपच्या वतीने प्रचार करणारे सर्व कार्यकर्ते आहेत. फार मोठ्या संख्येने लोक घराभरून पडले सकाळपासून संध्याकाळपर्यंत. भाजप शिवसेना युतीचा रासपा यांच्या युतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो जात आहे आणि नक्कीच उत्साह प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये नक्कीच हा उत्साह नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये असतो. आपण ज्या उमेदवाराला मानलेला आहे, जो उमेदवार आपल्या रिंगणामध्ये उभा आहे, त्याला सहकार्य करून त्याला निवडून आणणं हे प्रत्येक कार्यकर्त्याची कर्तव्य आणि जबाबदारी असते आणि त्या प्रकारे हे सर्व कार्यकर्ते घराबाहेर पडलेले आहेत. भविष्यामध्ये पाहूया की नक्कीच यांच्या मेहनतीला यांच्या श्रमाला कशा प्रकारचं फळ येतं आणि येत्या 24 तारखेला निकालामध्ये काय सिद्ध होतं. तूर्तास आपण या ठिकाणी थांबूया. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधव सर, रत्नागिरी वन, धन्यवाद. नमस्कार. रत्नागिरी वन पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.